मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे भाग 2. मराठी व्यंजने. क कमळ, ख खरबूज, ग गवत, घ घर, वाङ्मय, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झाड, ट टोमॅटो, ठ ठसा, ड डांबरू, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दरवाजा, ध धनुष्य, न नळ, प पतंग, फ फळे, ब बगळा, भ बडची, म मक्का, य यज्ञ, र रस, ल लसूण, व वड, श शामरुक, ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानदेव,